आज राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलांतर्गत राजमाता जिजामाता प्राथमिक विद्यामंदिर, राजमाता जिजामाता विद्यालय, राजमाता जिजामाता उच्च माध्यमिक विद्यालय, राजमाता जिजामाता HSC वोकेशनल, तुळजाभवानी प्राथमिक, तुळजाभवानी माध्यमिक विद्यालय, तुळजाभवानी उच्च माध्यमिक विद्यालय, तुळजाभवानी इंग्लिश स्कूल आणि संगमेश्वर प्राथमिक विद्यालयाच्या वतीनं मी प्राचार्य DN केंद्रे, राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलाचा सचिव, माझा 66वा वाढदिवस असल्यामुळं 66 वृक्षाचं रोपण केलं. वृक्षरोपण करण्यामागचा हेतू एवढा आहे की पर्यावरणाचं संतुलन राहावं आणि किमान जर आपल्या आजूबाजूला 10 वृक्ष असतील तर किमान 7 वर्ष आयुष्य त्या व्यक्तीचं वाढतं आहे. त्याच्यामुळं हा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. याच्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला वृक्ष देऊन प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक एक झाड लावण्याचा संकल्प आज सुरू केलेला आहे. तसंच विद्यार्थ्यांना जी गरीब आणि होतकरी विद्यार्थी आहेत त्यांना 66 डझन वह्या वाटप केल्या. आजही आपल्या देशातील शैक्षणिक परिस्थिती पाहताना एका वर्गातला सर्वे आम्ही केला. 6वीच्या वर्गामध्ये 3 विद्यार्थ्यांना त्यांच्याकडे एकही वही नव्हती. त्याच्यामुळं वह्या वाटपाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आम्ही राबवलेला आहे. गणवेश वाटप केलेलं आहे आणि या संकुलात आजच्या निमित्तानं 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना कॉम्प्युटरचं बेसिक नॉलेज मोफत देण्याचा संकल्प केलेला आहे. त्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद विद्यार्थ्याकडून येत आहे आणि वृक्षारोपणाची लागवड ही राजमाता जिजामाता एक चळवळ म्हणून ही हाती घेणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी प्रत्येक शिक्षकांनी एक झाड लावणं गरजेचं आहे. झाड लावत असताना झाडाचं संगोपन होणं आणि त्याचा वाढदिवस साजरा पुढच्या वर्षी केला जाईल. झाड लावलं आणि त्याच खड्ड्यात दुसऱ्या वर्षी दुसरं झाड अशा पद्धतीची संकल्पना न राबवता जर सर्व शाळा या जिल्ह्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक झाड लावलं तर पर्यावरणाचा संतुलन राहील, ऑक्सिजन मिळेल आणि निरोगी जगता येईल. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.